नीता स्वेट व्लॉग्स चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूचं बेलचं चिन्ह दाबा, मग ऑलला सिलेक्ट करा। याने काय होणार, जेव्हा मी नवीन व्हिडिओज अपलोड करणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आणि तुम्ही तो पाहू शकणार। तर नक्की सबस्क्राईब करा। नमस्कार, मी नीता तुमचं खूप खूप स्वागत करते नीता स्वे ब्लॉग या चॅनलमध्ये। आज आपण पाहणार आहोत वहिनीच्या हातचं आंब्याचं रायतं। आम्ही आलो आहे कोकणात गावाला, तर इथे जे निवेदन केले आहे ते मीच केले आहे, कारण वहिनी थोडीशी लाजत होती, तर म्हटलं चल मी निवेदन करते, पण रेसिपी बनवली आहे वहिनीने। तर वहिनीसाठी लाईक नक्की करा आणि एक कमेंटसुद्धा नक्की करा। तर चला वहिनीच्या हातचं रायतं बघूया। कोकणात घरोघरी मे महिन्यात ही रेसिपी बनवली जाते। रायवळी आंब्यापासून आंब्याचं रायतं हे बनवलं जातं। तर इथे आंबे सोलून घेत आहेत, ते कशा प्रकारे ते आपण बघूया। हे बघा, आंबे असतात हे असे सोलून घ्यायचे असतात। व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे देठापासून सोलायचे। तर इथे बरेचसे आंबे आहेत, ते आता आम्ही सोलून घेतो। सोलल्यानंतर आतमध्ये कीड आहे की नाही ते बघायची, हो ना वहिनी? हो। काय आंबे किडलेले असतात। चांगलं। तर चला, इथे बरेचसे आंबे आहेत, ते आम्ही सोलून घेतो, नंतर तुम्हाला भेटतो। आंबे आहेत ते सर्व सोलून झालेले आहेत। हे आता आंबे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत। त्याच्यामध्ये किती घातलं पाणी? आणि 1 तांब्या घालायचं। हां, पाणी 1 तांब्या घातलेलं आहे, म्हणजे आंबे बुडेपर्यंत पाणी घालायचं आपल्याला। चवीपुरतं मीठ घालूया। झाकण लावून आंबे चांगले आपल्याला उकडून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवर। 14 आंबे आहेत, त्यासाठी वहिनी इथे 2 वाट्या गूळ घेत आहे। अर्धा नारळ इथे किसून घेतला आहे, याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घालून। 10 मिनटं आपल्याला हे जे आंबे आहेत ते चांगले शिजवायचे आहेत, आणि 10 मिनटानंतर जे वाटण आहे ते आता आपण याच्यामध्ये घालूया। वाटण घातल्यानंतर लगेचच गूळ घालून घ्यायचा आहे। रायतं आहे ते व्यवस्थित चांगलं ढवळून घेऊया। आता झाकण लावूया आणि परत हे आपण रायतं चांगलं शिजू देऊया। रायते इथे शिजतं आहे, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया। तर वहिनीने इथे 8 ते 10 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत। लसणीच्या पाकळ्या चांगल्या अशा प्रकारे ठेचून घ्यायच्या आहेत, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे। आंबे हे चांगले शिजले आहे, तो टोप वेगळा ठेवला आहे गॅसच्या खाली, आणि आता फोडणी आपण वेगळ्या भांड्यात देणार आहे वहिनी। तर इथे घेतले आहे 3 ते 4 चमचे तेल। तेल चांगलं गरम झालं की घातली आहे 2 टीस्पून राई। राई चांगली तडतडली पाहिजे, त्यासाठी वहिनी आता ठेवत आहे वरती प्लेट। राई चांगली तडतडली आहे, तर आता इथे ठेचलेलं लसूण फोडणीला घालत आहे वहिनी। एक टेबलस्पून हळद घातली आहे। आपल्या घरातला घरगुती मसाला जो मालवणी मसाला आहे तो आम्ही इथे वापरत आहोत। तुमच्या घरात जो रोज वापरता तर तुम्ही ते मसाला वापरा। तर इथे आपल्या आवडीनुसार मसाल्याचा वापर करायचा आहे। इथे आम्ही 2 टेबलस्पून मसाला वापरला आहे, आणि जे आंबे आपण शिजवून ठेवले आहेत त्याला द्यायची आता इथे फोडणी। रायतं व्यवस्थित ढवळून घेऊया। आंबे जे आहेत ते आधीच आपण शिजवून घेतले आहेत आणि त्यानंतर फोडणी दिली आहे। तर इथे आपल्याला जी चटणी आहे रायत्याची ती जाड पाहिजे पातळ पाहिजे, त्यानुसार 5 ते 7 मिनटं कढ काढायचा। तुम्ही बघू शकता की रायत्याला कसा मस्तपैकी खमंग असा रंगसुद्धा आलेला आहे। फोडणी दिल्यानंतर 5 मिनटं परत आम्ही याला चांगली उकळी काढली आहे।
कायता कायता तर आंब्याचा रायता तयार झाला असा. कोकणामध्ये प्रत्येक घरोघरी मे महिन्यात ही रेसिपी बनली जाते. ज्यांना गोड खाण्याची, आंबट गोड खाण्याची चटक लागते ते नक्की हे रायतं म्हणून खातात. तर वहिनीच्या हातची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. नीता सुर्वे व्लॉग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.